birds पक्षी. parrot parrot म्हणजे पोपट. cock cock म्हणजे कोंबडा. peacock peacock म्हणजे मोर. owl owl म्हणजे घुबड. pigeon pigeon म्हणजे कबूतर. hen hen म्हणजे कोंबडी. crow crow म्हणजे कावळा. swan swan म्हणजे हंस. duck duck म्हणजे बदक. कक्कू कक्कू म्हणजे कोकिळ. क्रेन क्रेन म्हणजे सारस पक्षी. dove dove म्हणजे पारवा. eagle eagle म्हणजे गरुड. nightingale nightingale म्हणजे बुलबुल. फ्लॅमिंगो फ्लॅमिंगो म्हणजे राजहंस. काईट काईट म्हणजे घार. मीना मीना म्हणजे मैना. वुडपीकर वुडपीकर म्हणजे सुतार पक्षी. स्पॅरो स्पॅरो म्हणजे चिमणी. बॅट बॅट म्हणजे वटवाघूळ. थँक यू.